हॅलो फ्रेंड्स, आज आपण इंडियन स्टाईलने मॅक्रोनी पास्ता कसा तयार करायचा हे बघणार आहोत। येथे आपण बघू शकता आपला पास्ता अगदी छानपैकी रेडी झालेला आहे। यासाठी आपण आधी गॅसवर एका पातेल्यात पाणी ठेवून घेणार आहोत। पाण्याला उकळी आली की आपण त्यात मॅक्रोनी पास्ता ॲड करणार आहोत। यानंतर आपण यामध्ये मीठ ॲड करणार आहोत। पास्ता शिजण्यासाठी 5 ते 7 मिनिटाचा वेळ लागतो। हा पास्ता आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे। त्यानंतर दुसऱ्या कढईत आपण येथे तेल घेतलेलं आहे। तेल तापल्यानंतर आपल्याला त्यात मोहरी ॲड करायची आहे। त्यानंतर आपण त्यात जिरे ॲड करून कांदा परतण्यासाठी टाकणार आहोत। कांदा आपल्याला व्यवस्थित ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे। आपण आता यात हळद टाकलेली आहे। त्याचबरोबर आपण पास्त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे आपण ज्या भाज्या ॲड करणार आहोत त्याप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर मी येथे अर्धी शिमला मिरची येथे वापरलेली आहे। तुम्हाला हवी असेल तर तुम्ही 1 शिमला मिरची टाकू शकता। त्यानंतर आपण येथे टोमॅटो ॲड केलेले आहेत। टोमॅटो ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपण येथे पास्ता मसाला ॲड करणार आहोत। पास्ता मसाला ॲड केल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जो पास्ता शिजून घेतलेला आहे त्याच्यात मी थोडंसं पाणी ठेवलेलं होतं। आपण तेवढ्या पाण्यासहित तो पास्ता येथे ॲड करणार आहोत। आपण येथे पास्ता ॲड केलेला आहे। आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हे आपल्याला आता 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर शिजून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपला मॅक्रोनी पास्ता इंडियन स्टाईलने तयार आहे। व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल थँक्स। अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। थँक्यू।